परभणीचा ग्रामदैवत असलेल्या श्री खंडोबा मंदिर यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे। खरं तर मोठी परंपरा या यात्रेला लाभलेली आहे। 1953 सालापासून ही यात्रा खरं तर या ठिकाणी सातत्याने भरवली जाते। या यात्रेला यंदा 70 वर्ष पूर्ण होत आहे। चंपाष्टी निमित्ताने ही यात्रा दरवर्षी भरवण्यात येते। पहाटे 4 ते 5 पर्यंत आज सकाळी अभिषेक केला गेला, तर त्यानंतर 8:30 वाजता वारू उधळणे करण्यात आले आणि त्यानंतर पालखी मिरवणूक काढण्यात आली। राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी खरं तर लाखोच्या संख्येनं भाविक या ठिकाणी जमलेले जमतात। यंदा 70 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं खरं तर मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहे। एकूणच यात्रेनिमित्तानं पुढचे 3 दिवस या ठिकाणी महत्त्वाचे असणार आहे। मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी मोठ्या हर्षोल्लासानं या ठिकाणी दाखल होत आहेत। कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह नझीर खान, TV9 मराठी, परभणी। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।